पेडणेचे अपडेट म्हटल्यावर काल MGP लीडर प्रवीण हार्लेकर आणि त्याच्या वांगडी रस्त्यावर बसून बाबू आजगावकर याच्या विरोधात भजन गायले आणि रस्त्यावर झाडा लावून त्याचे पुतळो करून दहन केल्या। त्या संदर्भात आज पेडणे भाजप मंडळ अध्यक्ष तुळशीदास गवस आणि हेर पंच सदस्य आणि भाजप कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेऊन असे म्हटले की काल जे यांच्यानी केला ते खूप वाईट गजाल असा आणि असे आंदोलन करताना काहीतरी जे भावना असतात आमच्या लोकांचे त्यांच्यानी दुखवलेले असतात आणि त्याचबरोबर आम्ही सगळे विरोध करता या एका निषेध करता असे त्यांच्यानी म्हटलेले असतात। त्याचबरोबर गेल्या 3 दिवसाच्यान पेडणे वाठारान उदक सप्लाय जाय नासले पण आज काहीतरी उदक सप्लाय जायत असा पण काही वाठार मोपा चांदेल आमेरे असे ह्या बारीक बारीक गांवान राजन कोरगांवकर हांच्यानी वॉटर सप्लाय टँकर द्वारे सप्लाय केलेले असतात आणि आज मोपा हांगा ते वॉटर सप्लाय दीत असतात। त्याचबरोबर पेडणे हांगा जे म्युनिसिपालिटीचे या मेंबर्स असतात हांच्यानी सुद्धा पेडणे वाठारान जांकां उदक मेळना तांकां टँकराच्या सहाय्यान सप्लाय करीत। सध्याचे हिमाचल प्रदेशाचे गव्हर्नर श्री राजेंद्र आर्लेकर हांच्यानी महाराष्ट्र हांगा आरवली या देवस्थान वेतोबा देवस्थानाक भेट दिवन थंयसर देवदर्शन घेतल्या। त्याचबरोबर पेडणे वाठारान सध्या कोरोनाचे पालन जे लोक करीत असतात काहीतरी गर्दी वाटताना दिसत असा। त्याचबरोबर इब्रामपूर हसापूर चांदेल हणकणे हळर्णा तळर्णा या गावांत खूप लुकसाण झालेले असतात। ज्या दिसा फर्स्ट डे जे पाणी सगळे गावान आयिल्ले आणि त्या दिसा आमदार उपमुख्यमंत्री बाबू आजगावकर राजेंद्र कोरगांवकर प्रवीण आर्लेकर जितेन गांवकर हांच्यानी सगळ्यांनी विजीट केलेल्या पण आता काहीतरी लोकांक येवन सरकारान मदत करची खूप गरज असा कारण खूपशा लोकांचे शेती जी असा नष्ट जाल्लेले असा। खूपशे जे लोक जे शेतीचेर अवलंबून आशिल्ले त्यांचे सुद्धा खूप लुकसाण जाल्लेले असतात। खूपशा लोकांच्या घरान पाणी गेल्लेले असतात जे घरां असतात ते पडपाक सुद्धा आयिल्ले असतात। त्या खातीर त्यांची मागणी असा की सरकारान बेगिनात बेगीन लक्ष घालून तांकां खंय तरी दुसरे कडेन शिफ्ट करचे आणि जे काय तांकां सरकार कडल्यान मदत मेळटा ती मदत तांकां मेळोवन दिवचे अशें तांच्यांनी मागणी केल्लेले आसात। एकंदर पेडणे वाठारान ते पुरा खातीर आणि कोरोना आणि तोकते वादळ ह्या खातीर खूबशे जे रोजीरोटी जे लोक असतात दिसा कमून दिसा खावपी हांचेर खूप सध्या संकट आयिल्लेले आसात। प्रुडंटा खातीर पेडणेच्यान मकबूल माळगी मनी।